रसिकानो दोस्तानो नमस्ते, आपल्या सर्वांना शुभ दिवस। दोस्तानो, जीवन मनसोक्त जगत असताना थोडा वेडेपणा जपला पाहिजे। रोजच्या जीवनामध्ये थोडा वेडा वाकडेपणा असला पाहिजे। दोस्तानो, भूमिती काटकोण त्रिकोण चौकोणी चेहरा नसला पाहिजे। गालावर खळी डोळ्यात धुंदी आणि हसरा चेहरा असला पाहिजे। दोस्तानो, तोच तोपणा, तेच ते जीवन आणि निरसपणा नसला पाहिजे। केवळ आनंद नको, वेदनांचा दर्दही असला पाहिजे। दोस्तानो, कधी कधी स्वतःशी संवाद साधत असताना युद्ध म्हणून संघर्ष केला पाहिजे। जीवनामध्ये गोंगाट किती असला तरी शांततेशी करार केला पाहिजे। कधी कधी गर्दीमध्येही एकाकीपणा जपला पाहिजे। उगवत्या सूर्याला आणि मावळत्या सूर्याला नमस्कार केला पाहिजे। जीवन मनसोक्त जगताना अतिरेक झाला तरी मनाचा मान जपला पाहिजे। जीवनामध्ये यशस्वी होण्यासाठी थोडा वेडेपणा जपलाही पाहिजे। दोस्तानो, नक्की एकदा विचार करा। चला, आजही आपल्यासाठी सुंदर विचारांची ही शिदोरी, ही मालिका अशीच पुढे घेऊन आलोय। चला दोस्तानो, करूया सुरुवात सुंदर विचारांना, सुंदर सुविचारांना। मुखवटे लावून माणसं जमवणं खूप सोपं असतं, पण पारदर्शक राहून माणसं कमावणं खूप अवघड असतं। यश मिळवण्यासाठी जेवढी मेहनत करावी लागते त्यापेक्षा जास्त मेहनत मिळालेलं यश टिकवण्यासाठी करावी लागत असते। प्रत्येकाला खोटे बोलणारी माणसं गोड वाटत असतात आणि खरं बोलणारी माणसं कडू वाटत असतात, कारण निसर्गाचा नियम आहे। गोड साखर रोग निर्माण करत असते आणि कडू निंब औषधीचं काम करत असते। नाती बनवताना अशी बनवा की ती व्यक्ती शेवटच्या श्वासापर्यंत तुमच्या सहवासात राहील, कारण जगात प्रेमाची कमतरता नाही, कमतरता आहे ती फक्त नाती निभावण्यासाठी धडपडणाऱ्या खऱ्या व्यक्तीची। सर्वात मोठं वास्तव हे आहे की लोक तुमच्याविषयी चांगलं ऐकल्यावर संशय व्यक्त करतात, परंतु वाईट ऐकल्यावर मात्र लगेच विश्वास ठेवतात। देवानं सर्वांना ओठ हे धनुष्याच्या आकाराचे दिले आहेत, पण त्यातून शब्दांचं बाण असं सोडा की त्यानं समोरच्या हृदयाला छेद नाही तर स्पर्श झाला पाहिजे। संपर्कातील व्यक्तींना पारखताना स्वतःच्याच नजरेनं पारखावं। दुसऱ्याने दिलेला चष्मा घालून पारखल्यास बऱ्याचदा त्यांची खरी ओळख होतच नाही। ज्यांच्याशी बोलताना आनंद दुप्पट होत असतो आणि दुःख अर्ध होत असतं तीच माणसं आपली असतात, बाकी फक्त जग आहे। मधावर पहिला नैतिक हक्क हा फुलांचा असतो, पण मध चोरून पोळ्यामध्ये साठवणाऱ्या मधमाशांना त्याचं श्रेय दिलं जातं। समाजातही असंच असतं, प्रामाणिकपणे काम करणारे उपेक्षित राहतात आणि वांग्याचा भोपळा करून श्रेय घेणारे प्रसिद्ध होतात। नशिबाच्या खेळामुळं नाराज होऊ नका, जीवनात कधी उदास होऊ नका। नका ठेवू विश्वास हातावरच्या रेषावर, कारण भविष्य तर त्यांचंही असतं ज्यांचे हातच नसतात। इच्छेतून हक्कात आणि हक्कातून शब्दात जीव उमटते ते खात्री असते। स्मृतीतून कृतीत आणि कृतीतून समाधानात जी दिसते
ती जाणीव असते, मनातून ओठावर आणि ओठावरून पुन्हा मनात जाते, ती आठवण असते। म्हणूनच जमिनीवर लोकांनी रस्ते तयार केले तरी पण लोक रस्ते चुकत असतात। विचार करा पक्ष्यांचा, पक्षी आकाशात हिंडतात त्यावेळी वाटा नसतात। प्रत्येक पक्षाला त्याची वाट अंतकरणातून आणि जिद्दीनं शोधावी लागत असते। त्याचप्रमाणे या सुंदर जीवनाचा जीवन मार्ग हा ज्याचा त्याला शोधावा लागत असतो। स्वतःची चूक असताना सुद्धा आपणच कसे बरोबर आहोत हे सिद्ध करणं सोपं असतं, मात्र प्रत्यक्षात आपण बरोबर असूनही बरोबर असल्याचं सिद्ध करावं लागणं हे अतिशय कठीण काम असतं। ज्याने आयुष्यात पावलोपावली संघर्षाची झळ सोसली तीच व्यक्ती नेहमी इतरांना आनंद देऊ शकते, कारण आनंदाची किंमत त्याच्या एवढी कोणालाच ठाऊक नसते। आपलं आयुष्य इतकं छान सुंदर आणि आनंदी बनवा की निराश झालेल्या व्यक्तीला तुम्हाला पाहून जगण्याची नवी उमेद मिळाली पाहिजे। सहनशीलता आणि हास्य हे यशस्वी व्यक्तीच्या अंगचे महत्वाचे गुण आहेत, कारण हास्य जीवनातील प्रश्न दिसू देत नाहीत तर सहनशीलता प्रश्न निर्माणच होऊ देत नाही। ज्याप्रमाणे अंध व्यक्तीला आरशाची आणि बधिर व्यक्तीला संगीताची किंमत नसते, त्याचप्रमाणे विश्वासघातकी माणसाला स्वार्थापुढं कोणत्याही प्रामाणिक माणसाची काहीच किंमत नसते। सुख आणि आनंद ही मानसिक सवय आहे, ती लावून घेणं हे आपल्या हातात असतं। आपण स्वतःला कायम सुखात आनंदात आहोत असं समजणं गरजेचं असतं। आपण जितकं स्वतःला सुखी आनंदी समजू तितकं सुखी आनंदी आपण राहू शकतो। आहे त्या परिस्थितीमध्ये स्वतःला सुखी आनंदी समजा आणि सुखामध्ये आनंदात जीवन जगा। ठेवेली आनंदे तैसेचे राहावे, चित्ती असू द्यावे समाधान।